आज आपण अशा व्यक्तीची मुलाखत घेणार आहोत की ज्यांच्या निरोपाच्या वेळेस त्यांच्यावरती पुष्पवृष्टी केली गेली आणि त्यावेळेसचे ते जे क्षण होते ते खरंच बघताना एवढे भावूक होते की ज्यांना डॉक्टर दुर्भाटकर माहीत नाही आहेत त्यांच्याही डोळ्यामध्ये नकळत पाणी आलं असतं. आणि म्हणूनच हा माणूस नक्की आहे कोण, त्यांचं अंतरंग काय आहे हे जाणण्यासाठी मी सुद्धा जशी इच्छुक होते तसेच तमाम सिंधुदुर्गकर इच्छुक आहेत. आणि आज 1 जुलै डॉक्टर डेच्या निमित्ताने आम्ही त्यांनाच आमच्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेलं आहे. डॉक्टर साहेब, तुमचं खूप खूप स्वागत आहे. डॉक्टर ज्ञानेश्वर दुर्भाटकर हे नाव सावंतवाडीकरांना एवढं परिचित आहे की त्यांना कोणीही असं विचारलं की बाबा द म्हणजे काय, तर निश्चितच ते सांगतील की डॉक्टर दुर्भाटकर. एवढे डॉक्टर दुर्भाटकर सावंतवाडीमध्ये पॉप्युलर आहेत, परिचित आहेत. आपण तुमच्या त्याच प्रसंगापासून सुरुवात करूया की जेव्हा तुमचा सेंड ऑफ झाला त्या दिवशी तुमच्या कार्यालयातले कर्मचारी तुमच्यावरती पुष्पवृष्टी करत होते आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती जो भाव होता की नाही, डॉक्टरांनी बाहेर जाताना नाही तर आतमध्ये असतानाची पुन्हा एकदा एंट्री असावी आणि आम्ही त्यांच्यावरती पुष्पवृष्टी करत असावं. हा जो क्षण आहे, त्या ज्या काही भावना आहेत, काय वाटलं तुम्हाला? इथपासूनच आपण सुरुवात करू. अत्यंत भावुक प्रसंग होता तो. पण कसं आहे, प्रत्येक माणसाच्या आयुष्यात एक दिवस असं असतो की आपलं ते जावंच लागतं. हा क्षण कुठल्या बाबतीत चुकत नाही. 31 मेला मी रिटायर होणं हे नक्की होते. काही लोकांना अपेक्षित होतं की अजून 1 वर्ष 2 वर्ष हे मिळावं म्हणून, पण गव्हर्नमेंटचे गाईडलाईन ठरले होते त्यानुसार माझं रिटायरमेंट हे फिक्स होतं. त्यांचे प्रत्येक माझा स्टाफ त्यांनी मला खूप खूप प्रेम दिलं आहे. त्या प्रेमापोटी जे काय त्यांनी उत्सुकतेने केले त्याचं मी मनापासून आभारी आहोत. त्यांनी मला खूप प्रेम दिलं आणि प्रेमापोटी एवढं मी इतकी वर्ष त्यांच्याबरोबर काम करू शकलो. नक्कीच. डॉक्टर दुर्भाटकरांच्या संदर्भात जर सांगायचं तर डॉक्टर दुर्भाटकरांचं शिक्षण झालं गोव्यामध्ये, हल्दोना किंवा अल्दोना ज्याला म्हणतात, या गावामध्ये त्यांचा जन्म झाला आणि त्यांचं शिक्षण झालं बांबोळी वैद्यकीय महाविद्यालयामध्ये. तिथून त्यांनी MBBSची डिग्री घेतली आणि ते मुंबईमध्ये 1 वर्षभर कामासाठी गेले. तिथूनच त्यांना सरकारी नोकरीमध्ये ते लागले आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या देवगड तालुक्यामध्ये त्यांची पहिली अपॉइंटमेंट झाली. सर, देवगड तालुक्यामध्ये आपण आलात, वैद्यकीय अधिकारी म्हणून तिथे तुम्ही रुजू झालात. काय परिस्थिती होती देवगड तालुक्याची? काय तुमचे अनुभव आहेत त्यावेळेसचे? माझं पहिलं अपॉइंटमेंट मिठबॉल होतं. त्यावेळी मिठबॉलला जायला एक सकाळी गाडी असायची आणि संध्याकाळी गाडी. मी आणि माझे आत्याचे मिस्टर फर्स्ट टाईम तिथे आलो. दोघे आम्ही आलो होतो. मिठबॉल आम्हाला काही माहिती नाही, मिठबॉल कुठे काय, इकडची काही माहिती नव्हती. मिठबॉलला आम्ही यायच्यासाठी पणजी देवगड गाडी असते, गाडीमध्ये आम्ही दोघेजण लिंगडाटीला उतरलो. लिंगडाटीला उतरलं तिथे एकदम सगळं ते हे कातळ आहे असं. ते थोडंफार मला ते काय करायचं, पुढे जायचं की तर मागे जायचं. पण म्हणजे जाऊ, इतकं लांब आलो तर पुढे ते जाऊन ते बघूया म्हटलं. मग एक पणजी येणं देवगड मिठबॉल ही गाडी ते मार्गे जायची. त्या गाडीने आम्ही मिठबॉलला आलो. मिठबॉल गाव खूप छान आहे असं. एक ती झाडं जुडं, आधी जे मनाची भीती जी होती, आता पुढे जाऊन पुढे जायचं की नाही मागे परत गोव्याला जायचं, ती जी कल्पना होती ती खोलती. म्हणजे आता हे गाव खूप चांगलं आहे, इथे काम करायला काही अडचण आहे. मग पण एकच प्रॉब्लेम येते, तेव्हा ती जी PSC होती ती खूप वरती होती, बरोबर, डोंगरावर होती. आता नवीन PSC झाली खालती आणि माझ्याकडे तेव्हा गाडी पण नव्हती. मला तुम्ही चालत जावायचं, कधी गाडी असली आमच्या म्हणजे हॉस्पिटल ठीक नाही तुम्ही राहायचं खालती. सगळे गावात राहायचे सगळे कर्मचारी आणि हॉस्पिटलवरती. त्यामुळे सेवा देणे फार थोडं डोकंदुखी होती. तो काळ असा होता की ती डिलिव्हरी सगळ्या ह्याच्या होत्या, घरी व्हायच्या. बरोबर. चुकून एखादी डिलिव्हरी आम्ही करायचं नाही असं नाही, फार कमी डिलिव्हरी व्हायचे हॉस्पिटलमध्ये. ट्रेंड तसं होतं, स्टाफ घरी जायचे, सिस्टर लोक आमच्या घरी जायचे आणि डिलिव्हरी करायची.
त्यामुळे कॉम्प्लिकेशन रेट खूप असायचे. हं. ब्लिडिंग होणे, बरोबर. मॉर्टिलिटी, मेंटल मॉर्टिलिटी, न्यूरल मॉर्टिलिटी, हे जे प्रॉब्लेम तेव्हा त्या काळातले खूप होते, जे आता हळूहळू कमी होत चालले. बरोबर. अशा म्हणजे आता देवगडमध्ये ज्यावेळेस तुम्ही लिंगदाळ तिथ्यावरती उतरलात आणि ते कातळ बघून ज्या वेळेस तुम्ही ठरवलं की नाही बाबा हे काय आपल्याला नाही, हो, जमणाऱ्यातलं नाही, आणि परत पावलं फिरण्याच्या अगोदर तुमच्या मनामध्ये विचार आला की नाही आलोय तर जाऊन तरी बघूया, जाऊन दोघे. आणि तेव्हापासून जे तुम्ही सिंधुदुर्गात स्थिरावलात ते अजूनपर्यंत स्थिरावलेलं आहात. तिथे गेल्यानंतर मी घर विसरलो, खरं सांगतो मी. नक्कीच. खरं तर तुम्ही देखील म्हणजे गोव्यातूनच आलेला होतात, म्हणजे गोव्याचं निसर्ग सौंदर्य आणि सारखंच आपलं आहे. निसर्ग सौंदर्य ह्याच्यामध्ये फारसा फरक नाहीये, नाही, परंतु तरी तुम्ही म्हणजे घर विसरलात इथपर्यंत, म्हणजे एवढं ते तुम्हाला गाव आपलंसं वाटलं आणि निश्चितच तिथे तुम्ही तुमच्या कामाला सुरुवात केलीत. त्यामुळे आपण जिथे कामाला सुरुवात करतो ते ठिकाण निश्चितच आपण आयुष्यामध्ये कधी विसरत नाही, आणि तसंच तुमचं काहीसं झालेलं आहे. त्याच्यानंतर तुम्ही मालवणला आलात, म्हणजे देवगडचे हे करून. नंतर माझी बदली मोंडला झाली. बर. मोंडवरनं पडेल झाली. हं. तिथं मी PGला गेलो. हं. PG केले, ह्याला मिरज मेडिकल केले, आणि नंतर मी मालवण 6 महिने काढले, बर. आणि मालवण मग सावंतवाडी स्थिर झालं का. बरोबर. म्हणजे 1-1.5 वर्ष तुम्ही मालवण देवगड या ठिकाणी काम केलं आणि तुम्ही सावंतवाडीमध्ये आलात, आणि गेली 33 वर्ष नाही, 33 वर्ष नाही, गेली 20 वर्ष. 20 वर्ष तुमची सावंतवाडीमध्ये सेवा सुरू आहे. ज्या काळात तुम्ही या कामाला सुरुवात केलीत किंवा डॉक्टर म्हणून जेव्हा तुम्ही रुजू झालात, जसं तुम्ही म्हणालात की देवगडमध्ये म्हणजे मिडबावला पर्टिक्युलरली ट्रेंड असा होता की जास्ती डिलिव्हरीज ह्या घरी होत असत. एखादी डिलिव्हरी त्या काळात सगळीकडे असं होतं, हां. इव्हन सिंधुदुर्गात, महाराष्ट्रात अशा पद्धतीचं होतं. मग लोकांना कन्व्हिन्स करणं, कारण जसे तुम्ही त्याचे प्रॉब्लेम सांगितलेत की ब्लिडिंग होणं किंवा न्यूनेट मॉर्टॅलिटी असणं, हे जे काही प्रकार होते, लोकांना कन्व्हिन्स करणं फार कठीण असते, पर्टिक्युलरली अशा नाजूक पिरियड. मुळात कसं तिथे मी काम केल्यामुळे कुठे मिडबॉलला मोडला लोकांच्या गरजा जास्त काय होते की चांगले स्त्रीरोगतज्ञाची गरज आहे आपल्याला बघायला. बरोबर. त्यामुळे मला एक प्रकारचं हे जिज्ञासा म्हणा किंवा त्यात कुतूहल निर्माण की हा माझं क्षेत्र आहे, लोकांना याची गरज आहे. बरोबर. ह्याच्यात मला PG केली पाहिजे. बरोबर. म्हणून मी PG केली ॲज अ स्त्रीरोगतज्ञ, आणि मला पुढचं सगळं माझे दिवस चांगले आले. बरोबर. PG मी केली नसते तर मी इथपर्यंत आलो ना. मी हे जे सुखाचे क्षण मी भोगतो फक्त मी PG केल्यामुळेच आहे. बरोबर. आणि त्यासाठी मी शासनाचे खूप आभारी आहे. इन सर्व्हिस PG करण्याचं हे जे आहे ते आपल्या महाराष्ट्रात आहे. बरं. गोव्याला ही संधी नाही आहे. बरं. महाराष्ट्रात जर थोडी वर्षे आपण दुर्गम ठिकाणी काम जर केलं तर आपल्याला PG मिळते. बरं. ते स्वप्न बाळगून मी आलो होतो, आणि मला ती स्वप्नपूर्ती झाली तुमची इथे. निश्चितच. आणि म्हणूनच आम्हाला ज्ञानेश्वर दुर्भाटकरांसारखे एक डॉक्टर मिळाले की जे अविरत सेवा करतायत आणि यापुढेही करणार आहेत. जेव्हा तुम्ही मालवण केलं, म्हणजे देवगड झालं, देवगडमधल्या 2-3 गावांमध्ये कामं केली तुम्ही, त्याच्यानंतर तुम्ही मालवणला आलात, मालवणवरून तुम्ही सावंतवाडीला आलात, बरोबर आहे. सावंतवाडीला जेव्हा आलात त्यावेळेस कॉटेज हॉस्पिटल होतं, आणि सावंतवाडी शहर हे आहे म्हणजे आधुनिक आहे, परंतु सावंतवाडीला जोडलेली जी गावं आहेत ती खूप ग्रामीण आहेत, खूप डोंगरामध्ये आहेत. दोडामार्ग सारखा दुर्गम तालुका आपल्याला जोडलेला आहे. सावंतवाडीचा सह्याद्री पट्ट्यातला भाग जो आहे तो आपल्याशी जोडलेला आहे. इथले पेशंट तुमच्याकडे यायचे, काय तेव्हाच्या त्यांच्या प्रतिक्रिया काय असत, की बाबा कशा पद्धतीची आपल्याला सोय सुविधा उपचार हे तर आहेच, परंतु विश्वास निर्माण करण्यासाठी काय वेगळे प्रयत्न करावे लागले का? नाही, सुरुवात मी जेव्हा इथे आलो सावंतवाडीत, तेव्हा सावंतवाडीत आमच्या डिलिव्हरी होत नव्हत्या. बरं. महिन्यातून 4-5 एवढेच व्हायचे आहेत. बाजूला RGM हॉस्पिटल आहे, ती डिलिव्हरी व्हायची आहेत. प्रायव्हेटला व्हायच्याच, सगळे व्हायचे आहेत, पण माझ्याकडे डिलिव्हरी व्हायचे. जेवण झाल्यानंतर मला खूप कंटाळा यायचं, कारण कामच नसायचं. मी फक्त MTB, टिबॅक्टोमी असे बारीक सारी गोष्टी सुरुवात करायच्या. हळूहळू जसं मी काम करत राहिलो, पहिलं सिजर जे केलं ते मी एक पुअर पेशंट, गरीब पेशंट होती, तिचं मी पहिलं सिजर केलं. लोक सहजा कोणी विश्वास ठेवत नाही. पहिल्या सिजरमध्ये त्या गरीब पेशंटवर ती जी आपलं हे करतात म्हणजे कागद गोळा करणारी बाई होती, तिचं सिजर मी पहिलं केलं. आमच्याकडे भूलतज्ञ तेव्हा नव्हते. बरं. भूलतज्ञ आता हल्ली आले. मग दुसरे डॉक्टर म्हणजे डॉक्टर गुप्ता सर आले,
त्यांना म्हटलं प्लीज मला एक काम कर, मला जरा मदत कर, मला म्हटलं सिझर करायचं म्हटलं. म्हटलं आम्ही सिझर करूया म्हटलं. मग त्यांनी भूल दिली. बरं. मग मी पहिलं मला सिझर केलं. नंतर हळूहळू जसे माझं हे लोकांना जसं हे कळालं तसं डिलिव्हरी रेट वाढले, सिझर वाढले, मग सगळी कामं हळू व्हायला लागली. पण सुरुवात एक 4-5 महिन्यात तरी मला असं बसून काढले. फक्त बरोबर. MTB करायचं, TL करायचं. बरोबर. मग पेशंट येत नव्हते माझ्याकडे. बरोबर. मी वरच्या ठिकाणी जायचं, मला जरा हे करा ना, मला पण घ्या ना, असिस्ट करा. हां. पण तेव्हा लोक तसं आपली ओळख झाल्यानंतर आपण कोणी तुम्हाला एकसेप्ट करतो, बरोबर. त्याच्यात तुम्हाला कोणी एक्सेप्ट करत नाही. बरोबर. पण कालांतराने हळूहळू लोकांना कळाले हा माणूस आहे, बरं आहे, चालतं. आणि मग त्याचा मला फायदा झाला. बरोबर. नक्कीच. म्हणूनच मी म्हटले की विश्वास हा जो काही आहे हो. तो निर्माण करण्यासाठी वेळ निश्चितच लागतो. तुम्हाला वेळ लागला. हो. एक जनरल असते की किंवा जनरली जेव्हा म्हणजे गायनेकोलॉजिस्ट म्हटल्यानंतर विश्वास तर लागतोच, धाकधूक असते, कारण शेवटच्या धाकधूक असते. क्षणापर्यंत काय होईल काय नाही हे आमच्याकडे अनप्रेडिक्टेबल तेव्हा असते. प्रियसेल मला काय झालं, मी कॉलेजवर नाही आलो. कॉलेजवर ट्रेन कशी असते, प्रियसेल एसी असते तरी आपण त्या ट्रायल देतो, बरोबर. शेवटपर्यंत ट्रायल देतो. इथे पण सुरुवात कशी तशीच झाली माझी, कारण मनात तेच बसला की आपण ट्रायल डिली नॉर्मल केली पाहिजे. तो हे विचार घेऊन मी इथे आलो. पण इथे प्रॉब्लेम वेगळा, इथे भूल त्यांनी नसायची. कुठला डॉक्टर, सूर्यवंशी डॉक्टर ते बिचारे यायचे, कोण ना कोणी मला मदत करायची. त्यामुळे डिले नॉर्मल रेट खूप व्हायचे खरं, पण एखाद्या पेशंट कॉम्प्लिकेशन रेट पण सुरुवातीला व्हायची. हां. जसं मला कळालं बाबा हे आता थोडं आता आपण सिझरकडे जास्त वळलं पाहिजे. तो ट्रेंड आहे कॉलेजचा, इथे चालत नाही. कॉलेजला की माणसं भरपूर असतात तुमच्याबरोबर, बरोबर. मदत करण्याला खूप सगळं असतं त्यांच्याकडे, आपण एकटाच इथे असतो. बरोबर. मग ते हळूहळू मग कुठली डिलीज नॉर्मल करायची, कुठली हे हळू आपण अनुभवाने शिकलो. तसे कॉम्प्लिकेशन पण कमी होत गेली. बरोबर. आता जसं तुम्ही म्हणालात की नॉर्मल डिलिव्हरी आणि सिझेरियन जनरली आत्ता म्हणजे एक 8-10 वर्षापूर्वीपासून असं जनरली म्हटलं जाते की हॉस्पिटलमध्ये प्रायव्हेट गेलं ना की ते सिझेरियनशिवाय काय विचारच करत नाहीत. त्याच्यापेक्षा आपण सरकारी दवाखान्यात नेऊया, तिथे किंबहुना प्रयत्न तरी करतात. आणि उगाचच म्हणजे नंतर मग परत पैशाचाही विषय येतो की उगाचच तिथे जाऊन 50,000 घालण्यापेक्षा इथे आपलं होतंय व्यवस्थित. तर हा जो काही हे आहे, कारण डिलिव्हरी आणि सिझेरियन ह्याचं जे गेल्या काही वर्षात असं एकदम सख्य झालेलं आहे, त्याला कुठेतरी त्या संकल्पनेला कुठेतरी छेद देण्याचं काम तुम्ही केलं. अर्थात तुम्हाला म्हणजे नंतर तुम्ही समजू लागलं की नाही बाबा ह्याला आपण जास्त वेळ देता कामा नये किंवा असं करायला पाहिजे. अशा वेळेस, कारण सिझेरियन हे नको असायचं लोकांना, नाही ट्राय करूया, आपण ट्राय करूया, हाच एक अजूनही आहे तो कधी तुम्हाला अडचण ठरली का, अडथळा ठरला का तुमच्या पेशंटला कम्फर्ट देण्यासाठी? कारण नातेवाईक आहेत, तसंच बर्डन पण आहे, वैद्यकीय म्हणजे मेडिकली बर्डन सुद्धा आहे की हिचं हे चांगलं व्हायला पाहिजे. म्हणजे कॉम्प्लिकेशन झालं तर ते आपल्याला पण त्याचं ऑडिट स्पष्ट द्यावं लागतं. बरोबर. तुम्ही हे का केलं नाही, इतकं पेशंट ठेवली कशाला, थोडं लवकर डिसिजन घेतलं पाहिजे होते. या गोष्टी एका बाजूला असतात. दुसऱ्या बाजूला पेशंट ना त्यांना नॉर्मल पाहिजेच डिलिव्हरी. कधी कधी ताळमेळ बसत नाही. बरोबर. सुरुवातीकडे आपण थोडंसं अनुभव कमी पडतो आपलं. जसं जसं आपलं आपण पेशंट कसं सांगायचं, कन्व्हिन्स करायचं, ह्या गोष्टी आपण अनुभव शिकतो. बरोबर. आणि त्याचा पेशंटला पण फायदा होतो आणि कॉम्प्लिकेशन रेट खूप कमी होतात. बरोबर. आता जसं तुम्ही म्हणालात की प्रायव्हेट हॉस्पिटल्समध्ये अनेक लोक जात होती, म्हणजे अनेक महिला जात होत्या, परंतु कॉटेजला येत नव्हते त्या काळात. म्हणजे त्या काळामध्ये म्हणजे तेव्हा देखील प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जाणं, किंवा आपण जनरली असं बघतो की प्रायव्हेट हॉस्पिटलमधल्या डॉक्टरवरती जास्ती विश्वास, की त्यांच्याकडून आपल्याकडे चांगल्या पद्धतीने केअर घेतली जाते, आपल्याकडे चांगल्या पद्धतीने लक्ष दिलं जाते. सरकारी हॉस्पिटलमध्ये तेवढं लक्ष दिलं जात नाही, तेवढी केअर घेतली जात नाही. त्यासुद्धा संकल्पनेला तुम्ही छेद दिलेला आहे. तर हे जे काही आहे हे कसं तुम्ही कमावलं? कारण त्याच्यानंतर असं म्हणजे सावंतवाडीतल्या हॉस्पिटलच्या संदर्भातलं असं जर म्हणायला गेलं तर कॉटेज फुल असायचं, बाकीच्या हॉस्पिटल्समध्ये डिलिव्हरीचे पेशंट कमी असायचे. म्हणजे हे टोटली तुम्ही विरुद्ध लोकांचा विश्वास, लोकांनी दिलेला माझ्या एक लोकांच्या सहभागाशी मी कुठलं काय करू शकत नाही. लोकांना कळायला रे डिलिव्हरी नॉर्मल करतात. बरोबर. इतर काही अनुभव लोकांना जसं येत आला तसं लोकांचा सपोर्ट वाढला. बरोबर. आणि मग बाकीच्या गोष्टी हे मिळत नाही ते थोडे प्रत्येक गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये थोडे त्या काळात तरी असायचे त्रुटी असतातच. सगळ्या त्रुटी बाजूला ठेवून लोकांनी मला सपोर्ट केला. बरोबर.
असं असताना जसा म्हणजे हे बदलत गेला, मेडिकल सायन्ससुद्धा खूप पुढे जातंय, तेव्हाही म्हणजे जात होतं, आता तर खूपच म्हणजे आता आता गव्हर्नमेंट फॅसिलिटी खूप यायला नवीन नवीन बरोबर. यायला लागलं, त्याच्यामुळे हे सगळं सोपं व्हायला लागलं. बरोबर. प्रायव्हेट डॉक्टर आपण हाय करतोय, NSC हाय Exactly. करतोय, ह्या सगळ्या गोष्टी इतक्या म्हणजे सपोर्टिव्ह आहे गव्हर्नमेंटच्या. बरोबर. त्याच्यामुळे सगळं मॅटर्नल मॉर्टॅलिटी खूप कमी झाली. न्यूमोनिया सगळ्या गोष्टी आता महाराष्ट्राच्या कंट्रोलमध्ये कंट्रोलमध्ये यायला बऱ्यापैकी. लागल्या. बरोबर. हे सगळं करत असताना असा काही एखादा प्रसंग आहे का, की आपण आता जसं मी मगाशी म्हटलं तसं, की आपला कॉटेज हॉस्पिटल हे अत्यंत दुर्गम अशा भागाशी जोडले गेलेले आहे. मग अशी एखादी कुठली तरी दुर्गम भागातली महिला किंवा पहिलटकरीण असेल, की जिला इमिजिएट डॉक्टरची गरज होती आणि तुमच्यापर्यंत आणलं आहे, किंवा काहीतरी अघटित प्रसंग घडण्याच्या अगोदर तुम्ही तिचा जीव वाचवलेला आहे, आयदर म्हणजे हे करून, डिलिव्हरी करून, किंवा कशा पद्धतीने, असा एखादा तुम्हाला प्रसंग आठवतो का? बारीक बारीक असे प्रसंग खूप आले. इन टाईम हे केल्यावर पेशंटचा जीव वाचला. नाव सांगते, पण इतका मोठा काळ आहे, काळात फक्त तिथे राहिल्यामुळे लोकांचा फायदा आहे. आता कसं मी कुठे जात नाही. बरोबर. प्रॉब्लेम कधी हजेरी पेशंट आल्यानंतर डॉक्टर असणे फार महत्त्वाचं असतं. बरोबर. बऱ्याच वेळा काय असतं, डॉक्टर नसतात कधी कधी, म्हणजे बाकी मी माझं राहणं तिथेच आहे, कुठे वाडीतच. वाडी मी कधी सोडली नाही. त्याचा फायदा लोकांना खूप झाला. बरोबर. बरोबर. आणि हे क्षणच असे असायचे की हो. कधी इमर्जन्सी म्हणजे उद्भवू शकते आणि तुम्ही कधीही अवेलेबल होत होतात, म्हणून देखील लोकांचा एक वेगळा विश्वास होता की नाही बाबा, डॉक्टर दुर्भारकरांकडे गेल्या तिथे कुठेही असले तरी आपल्याला अर्ध्या तासात ते अवेलेबल होणार, किंवा अर्ध्या तासात आपली त्यांची भेट होऊ शकते. आणि म्हणूनच लांबच लांब रांग जी तुमच्या ओपीडीच्या बाहेर असायची ती त्याचंच कारण असेल. हे करत असताना आता जसं तुम्ही म्हणालात की वैद्यकीय सुविधा तर तुम्हाला म्हणजे शासनाने भरपूर दिल्या, परंतु तेव्हा म्हणजे शासनाच्या चौकटीत राहून गोष्टी तुम्हाला कराव्या लागत होत्या, परंतु कधीतरी त्या चौकटीच्या बाहेर सुद्धा जाऊन काहीतरी एखाद्या पेशंटला मदत करणं किंवा काहीतरी असा सुद्धा प्रसंग आलेला असेल, असं काही घडलं का तुमच्या बाबतीत? आता काही गोष्टी न सांगणाऱ्या काय आहेत. आता भूल देणारा डॉक्टर द्यायला पाहिजे म्हणजे. बरोबर. पण काय वेळा जे याच्यात नियमात बसतं तसं आपण करावं लागेल. बरोबर. बरोबर. तो म्हणजे काय असं ते करायचं होते फक्त आपल्या याच्या वैयक्तिक स्वार्थासाठी नव्हते, की पेशंट बरं होणे, पण त्यावेळी ते चालून जायचं. ते तसं करणं योग्य नव्हतं. एखादं म्हणजे ज्याला त्यातला त्यांचा विषय त्याला घेऊन ते करणं बरोबर फक्त पेशंटसाठी, हे थोडंफार आता ते थोडं खटकतं मला. पण नशीब चांगलं, साथ होती, सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या, कुठे अडचण आली नाही. बरोबर. आता जसं तुम्ही म्हणालात की परमेश्वराची साथ होती, तुमचं जे कुटुंब आहे किंवा तुमच्या घराला एक संत परंपरेचा वारसा आहे, म्हणजे तुमचे आजोबा वारकरी होते आणि ते एकादशीला, आषाढी एकादशीला नेहमी जात असत. त्यांचा सुद्धा संदर्भ एक तुम्ही सांगता की म्हणजे आषाढी एकादशीला ते जात असत, जायचे ते, आणि आल्यानंतर आजारी पडायचे, खूप वाईट वाटायचं. आले की थंड होते, ते लूज मोशन, ताप, काय ना काय असं त्यांचं. बरोबर. तिथलं पाण्यात किंवा पाण्याचा प्रॉब्लेम खूप होते त्या काळात. बरोबर. आणि आजारी पडणं त्यांनी ठरलेलं होतं. बरोबर. मग त्याचंच द्योतक म्हणजे तुमचं नाव ज्ञानेश्वर आहे, म्हणजे तुमच्या भावांची सुद्धा नावं अशीच ठेवली आणि सगळी नाव अशीच आहे. म्हणजे त्या वारकरी संप्रदायाला अनुषंगिक अशीच नावं आहेत, ज्ञानेश्वर म्हणा, तुळशीदास म्हणा, जसं तुम्ही म्हणालात, सगळी नाव अशीच आहे. हा, अशा पद्धतीची. मग हा जो काही आहे, म्हणजे अर्थात आपण प्रत्येक वेळेस म्हणतो की आपलं कर्तृत्व तर आहेच, परंतु भगवंताची साथ असेल तर काय इम्पॉसिबल आहे या जगामध्ये. तसं कुठे तुम्हाला म्हणजे तो वारसा किंवा त्यांनी ज्या वाऱ्या केल्या त्याचं पुण्य कदाचित तुम्हाला मिळालं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि तुम्ही या ह्याच्यामध्ये थोडंफार याचं माझ्या वडिलांना देईन. बरं. जेव्हा मी 12वी पास झालो, वडिलांना ठरलं होतं की तू डॉक्टर झाला पाहिजे. तो काळ असा होता की डॉक्टर म्हणजे श्रीमंताचीच मुलं त्या याच्यात बुडायचे. डॉक्टर म्हणजे श्रीमंताची मुलंच डॉक्टर व्हायचे. सर्वसाधारण कुटुंबातल्या डॉक्टर होण्यामध्ये ते आपलं झेपणार की नाही, एवढा पैसा कुठून आणायचं, हे डोक्यात एक पैसा तेव्हा जास्त लागत नव्हता, हे नंतर कळालं. पण आधी वाटायचं की बाबा खूप खर्च येणार, मग एवढं झेपणार की नाही. त्यामुळे कॉलेजला जाताना मी थोडंफार नर्वस होतं, थोडंफार कॉन्फिडन्स मला नव्हतं, थोडं
स्वभाव थोडं आधीपासून थोडंसं मवाळ असल्यामुळे तिथे माझं काय होणार, ती मुलं सगळं श्रीमंत असणार ना, आणि मला जमणार की नाही हे फार ते थोडंफार हे होतं, मला भीती होतीच. बरोबर. बाबांनी ठरलं होतं की तू डॉक्टर व्हायला पाहिजे, मोठा डॉक्टर व्हायला पाहिजे, असं त्याच्या डोक्यात होतं. आणि त्यांचे मला अजून वाटतं की त्यांचं माझ्या मागे ते आहेत अजून तरी, बरोबर. माझ्याबरोबर नसले तरी पण ते आहेत माझ्याबरोबर. असं एक बरोबर. बाबा काय करायचे तुमचे? बाबा ते ट्रक ड्रायव्हर होते. अरे हां, बर. असं काय म्हणजे टॅक्सी ड्रायव्हर होते. ओके. बाकी बिझनेस सुरुवातीला होता माझ्या मी जे नंतर माझ्या आहेत मला जे कळायला लागलं नंतर थोडे प्रॉब्लेम सुरू झाले. त्याच्या आधी त्यांचं मायनिंगचं हे ट्रक वगैरे ते सगळं व्यवस्थित, दोघे भाऊ होते, ते दोघांचं व्यवस्थित बिझनेस चालायचं. आणि ते चुलते वाढले माझे. ओके. त्यांना कॅन्सर झाला, ते वाढले. त्यानंतर सगळं डिस्टर्ब झालं घर. मग सगळे आर्थिक प्रॉब्लेम सुरू झाले खरं म्हणजे. बरोबर. मग ते टॅक्सी ड्रायव्हर काम करायचे आणि मग कसं चाललं होतं. मग तेव्हा ते खरं म्हणजे मेडिकल जाण्यात माझी हे नव्हती तेव्हा. बरोबर. तर पण वडील नाही, शिकायचंच आहे. आणि म्हणजे आता जसं तुम्ही म्हणालात की जास्ती श्रेय माझ्या वडिलांना जाते. हो, म्हणजे एक टॅक्सी ड्रायव्हर म्हणजे काय प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अप अँड डाऊन येत असतात, त्यात काही हे नाही. परंतु एका टॅक्सी ड्रायव्हरच्या किंवा मायनिंगमध्ये काम करणाऱ्या तेव्हा चांगले होते. हां, त्या काळात आमचे 2 ट्रक होते, तो काळ वेगळा होता. बरोबर. पण ते नंतर जे चुलतेवाले सगळं जे आमचं धंदा बसला आणि मग जे घरचे घरगुती प्रॉब्लेम झाले, नंतर दुसरं ट्रक घेतलं, मग त्याचे कर्ज, मग ते इतकं प्रॉब्लेम घरात सुरू झाले खूप. बरोबर. पण अशा ह्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी तुम्हाला सांगितले की नाही तुला मोठं डॉक्टर व्हायचे, आणि त्यांनी त्यांचं स्वप्न पूर्ण केलं. आणि ते आज म्हणजे आज तर काय म्हणजे आज तुम्ही त्या स्वप्नाचा नक्कीच मोठं टोक गाठलेलं आहे. आणि त्यांनी जर तेव्हा तुम्हाला प्रवृत्त केलं नसतं, तुम्हाला प्रोत्साहित केलं नसतं, तर कदाचित आज डॉक्टर दुर्भाटकर फिक्स होतं की तुम्ही डॉक्टर झाला पाहिजे, तू म्हणजे झालं पाहिजे, बाकी काही नाही. बरोबर. पण मला थोडंसं हे होतं की बाबा झेपेल की नाही कर्ज हे ते, त्यावेळी थोडे खूप प्रॉब्लेम होते घरात. बरोबर. नाही ठीक आहे, ते काय प्रत्येक ह्याच्यात असतात. पण म्हणजे त्या सगळ्याच्या शेवटी एक चांगला आणि यशस्वी डॉक्टर दुर्भाटकरांमध्ये निश्चितच झाला, हे सुद्धा काही कमी नाही. आणि त्याचं सगळं श्रेय हे तुमच्या पिताश्रींना आहे. हे सगळं करत असताना ज्यावेळेस म्हणजे आता पुन्हा आपण एकदा सावंतवाडीकडे येऊया. या सगळ्या कॉटेज हॉस्पिटलमध्ये किंवा त्याच्यानंतर त्याला उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा मिळाला, हे सगळं करत असताना खूप विश्वास म्हणजे खूप माणसं तुम्ही जोडत गेलात. ॲटोमॅटिकली ती तुमच्याशी जोडली जाऊ लागली पेशंटच्या रूपाने. कारण विश्वास जसजसा बसत गेला, तुमची प्रसिद्धी जसजशी होत गेली, तसतशी अनेक लोक नाही बाबा म्हणजे खूप केवळ फक्त सावंतवाडी किंवा सिंधुदुर्गातलेच नाही, तर बाहेरच्या राज्यातून सुद्धा तुमच्याकडे खास डिलिव्हरीसाठी म्हणून पेशंट घेऊन येत असत लोक. हे करत असताना किंवा हे जेव्हा होतं त्यावेळेस इतर गोष्टी म्हणजे काही तेव्हाचे जसे म्हणजे काही अशाही गोष्टी असतील की तुमच्या बदलीचे काही प्रसंग आले, त्यावेळेसही सावंतवाडीकरांनी फार मोठा एक, कारण मला काहीच करायला लागलं नाही. जे काय करायचं लोकांनीच केलं माझ्यासाठी. हा जो काय आहे न सांगता गेलं, मला सांगायला मला हे नको माझी कुठे मला न सांगता त्यांनी मला जे पाहिजे दिलं. बरोबर. हे भाग्य खरं म्हणजे खूप लोकांच्या नशिबी येत नाही, आणि ते तुमच्या नशिबी आलं की तुम्हाला काहीच करावं लागलं नाही. नाहीतर आपल्याकडे कसं असतं की म्हणजे आपण सध्याचा एक हे बघतोय, एकतर हॉस्पिटल उभारलेली आहेत, त्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर नाही आहेत, आणि असलेल्या डॉक्टरांची कुठेतरी बाहेर बदली करायची आणि अजूनही त्याचं हे डॅमेज करून टाकायचं. परंतु ते न करता तुम्हाला तिथे ठेवण्यासाठी सावंतवाडीकरांनी उठाव केला आणि तुम्हाला पुन्हा एकदा इथेच राहण्यासाठी किंवा इथेच तुम्हाला थांबवून घेण्यासाठी यशस्वी त्यांचे प्रयत्न झालेले आहेत. नक्कीच. यासाठी म्हणजे पुन्हा एकदा जन आशीर्वाद म्हणूया नको की लोकांमध्ये असलेला विश्वास हाच पुन्हा एकदा ह्याच्यातून दिसून येतो. असं करत असताना तुम्ही म्हणजे डॉक्टर तर तुम्ही होतातच, परंतु त्या व्यतिरिक्त तुमचे स्वतःचे असे काही छंद असतील किंवा तुमच्या काही हॉबीज असतील किंवा तुमचं पॅशन असेल काहीतरी वेगळं की नाही बाबा मी डॉक्टरकी करतोय, मी गायनेकोलॉजिस्ट आहे, उत्कृष्ट गायनेकोलॉजिस्ट आहे, सक्सेसफुल गायनेकोलॉजिस्ट आहे, परंतु मला बासरी वाजवायची होती बाबा, ते राहूनच गेलं, असं काही तुम्हाला वाटते का? नाही, असं काय वाटतं. डॉक्टर माझे पेशंट आणि मला बरं वाटतं, बाकी काही नाही. बरोबर. आता हे करत असताना म्हणजे आता तुम्ही आताच 31 मेला रिटायर जेव्हा झालात,
त्यावेळेस म्हणजे ते तर म्हणजे असं वाटायला लागलं की म्हणजे डॉक्टर दुर्भाटकर मायनस उपजिल्हा रुग्णालय इज इक्वल टू 0 अशी परिस्थिती, म्हणजे असं तेव्हाचं वातावरण होतं किंवा असं वाटत होतं. आता म्हणजे रिटायरमेंट नंतरही अनेक लोकांचे अनेक प्लॅन ठरलेले असतात. एक आपण रुटीनमधून बाहेर पडतो, परंतु हे करण्याची जी तुमची उमेद आहे, जे तुमचं झिंग आहे, ती काही कुठेच गेलेली नाही आहे. पुढे काय करायचं तुम्ही ठरवलेलं आहे? नाही, पुढे सध्या तरी मी म्हणते थोडं आराम करायचं. माझी थोडी प्रायव्हेट ओपीडी जवळच आहेत, हां, तिथे मी कमी याच्यात फीमध्ये लोकांना सेवा देतो. इतकी बरोबर. वर्षे ते चार्जेस माझे बघितले तर फार कमी आहे, आणि त्या चार्जेस मला ते कमीत ठेवूनच लोकांना अजून शेवटपर्यंत सेवा द्यायची. बर, जमलं तर गव्हर्नमेंटला जर मला पुढे जाऊन त्यांनी गरज असली तर बाकी ठिकाणी पण प्रॅक्टिस करणार. नक्कीच. म्हणजे आता हे जे तुम्ही म्हणालात की कमी चार्जमध्ये, म्हणजे आता हा कमी चार्ज आणि मेडिकलच्या बाबतीत, पर्टिक्युलरली गायनेकॉलॉजीच्या लोकांना बाबतीत समोरच्या माणसाला कमी खर्च कसा येईल हे सगळं आपलं हे आहे. बरोबर. हां. पण हा विचारच खरं म्हणजे फार मोठा आणि क्रांतिकारी आहे. कारण मी आता तेच माझं वाक्य मी पूर्ण करते की मेडिकल चार्जेस कमी, ते सुद्धा गायनेकॉलॉजिस्टच्या संदर्भातले, आणि लोकांना परवडतील असे, हे जे समीकरण आहे ना, हेच कुठेसं आता सण न बसण्यासारखं आहे. आणि ते त्याची तुम्ही प्रॉब्लेम वेगळी आहे. सगळ्यांना ते परवडते. नवीन सेटअप घातलं त्याला खर्च खूप आहे. सगळं मेडिकलचे इक्विपमेंट म्हणा, प्रत्येक गोष्ट महाग आहे. बरोबर मग प्रायव्हेट सेटअपला हे गोष्ट परवडत नाही. बरोबर मग तेवढे चार्जेस घ्यावेच लागतात आणि घेतलेच पाहिजे बरोबर असं आहे. बरोबर. म्हणजे यास सुद्धा हे आहे की ते आर्थिक गणित कुठेतरी बसायला पाहिजे, त्याच्याशिवाय ते जमण्यासारखं नाहीये. आता तुम्ही म्हणालात की म्हणजे तुमची ओपीडी तर सुरू आहेच, नवीन नवीन मुलं शिकत असतात. तुमचा आदर्श घ्यावा असं जर करायचं असेल तर तुम्ही काही ठरवलेलं आहे का? एक अजून डॉक्टर दुर्भाटकर आपल्या सावंतवाडीमध्ये जर झाला तर निश्चितच हा पायंडा किंवा हा जो काही प्रवास आहे तो निश्चितच पुन्हा पुढे सुरू नाही, राहील. मला वाटत नाही हा प्रॉब्लेम पुढे जाऊन अनेक ज्ञानेश्वर तयार होतील असं मला तरी वाटतं मनापासून. 100% होते. आता नवीन मुलं येतात, हुशार मुलं आहेत, थोडंफार कमी काम करतील पण नक्कीच ज्ञानेश्वर नवीन तयार होईल असं मला तरी वाटते. काय त्याला अडचणी येईल मला वाटत नाही. बरोबर. आता या सगळ्या ह्याच्यामध्ये आपल्या पत्नीची साथ, कारण प्रत्येक वेळेस हाच असतो की हो, सरकारी रुग्णालयातला डॉक्टर म्हटला की त्याला स्वस्थता नसते, त्याला डोक्याला शांतता नसते. कसं तुम्हाला तुमच्या सहचारिणीचं कसं तुम्हाला सहकार्य होतं? नाही, खरं सांगायचं ती जास्त सपोर्टिव्ह होती. कधी कधी रात्री फोन आला सिस्टरचा, मी जरा अडकतो होता, मला ते म्हणायचे सिस्टरला फोन आला जायला पाहिजे. पण म्हणजे तुमच्यापेक्षा त्यांचा आग्रह जास्ती हो, असायचा की नाही, पेशंट पहिल्यांदी, मग तुमची कम्फर्ट किंवा काय असेल ते, तुमची सुविधा, तुमची विश्रांती ही नंतर, पहिल्यांदी पेशंट संदर्भात माझी बायको एकदम पेशंटला आधी बघितलेच पाहिजे, सेवा दिलीच पाहिजे, त्यात कधीच हे नाही. बर. आणि हीच हे तुमच्या मुलांमध्ये नाही, आम्ही दोघंच, सॉरी, त्याच्यामुळे कदाचित मला जास्त ओके. म्हणजे तुमच्या पत्नीने तुम्हाला यामध्ये खूपच चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं आणि तुम्ही त्या दृष्टीने निश्चितच, आणि म्हणूनच तुम्ही एवढे सक्सेसफुल होऊ शकलात. कारण नेहमी असा हे असतो की घरात जर कटकट असेल, किंवा कटकट म्हणजे तशी नाही की काय बाबा तुमचं 24 तासची ओपीडी आणि पेशंट आणि हे याच्याच मध्ये असाल तर ते शक्य होत नाही. परंतु तुम्हाला निश्चितच तुमच्या सहचारिणीचं खूप मोठं असं मौलिक सहकार्य मिळालं आणि तुम्ही हे सगळं करू शकलात, अजूनही करताय आणि याच्या पुढेही करत राहाल. मला वाटतं डॉक्टर, आपण ज्या पद्धतीने इथला जो काही कार्यकाल घालवलेला आहे, इथल्या लोकांचं जे काही प्रेम तुम्हाला मिळालेलं आहे, ते तर त्याला आपण शब्दांमध्ये आपण त्याची गणना करू शकत नाही, किंवा ते कुठल्याही मोजमापामध्ये आपण मोजू शकत नाही. आणि हा विश्वास, हे प्रेम, हे फार कमी लोकांना मिळते, कमी डॉक्टरांना मिळते. आज आपण देव माणूस म्हणून म्हणतो डॉक्टरांना, पण तू देव माणूस ही संकल्पना मध्यंतरीच्या एका सिरियलमुळे फार विस्कळीत झालेली आहे. त्यामुळे डॉक्टरला देव माणूस म्हणून नाही, तर तो खरा माणूस, किंवा जो पेशंटशी संबंधित, पेशंटच्या भावना समजणारा, त्याचं
दुःख समजणारा जर असेल तर जो कोण असेल तर ती आपल्यासारखीच काही माणसं आहेत की ज्याच्यामुळे समाज हा चालू आहे, पुढे चालत राहिलेला आहे आणि विश्वास ही संकल्पना घेऊन हे पेशंट त्याच्या जीवावरती, तुमच्या जीवावरती विसंबून आपलं जे काही आजार आहेत ते बरे होऊन त्याच्यातून बाहेर पडत आहेत. डॉक्टर साहेब, तुम्ही आमच्या कोकण लाईव्हच्या स्टुडिओमध्ये आलात आणि तुमचं एकूणच जीवनरंग उलगडून दाखवलं. डॉक्टर दुर्भाटकर कोण आहेत हे विचारलं तर जसं मी म्हटलं तर ते गायनेकोलॉजिस्ट आहेत आणि ते कॉटेजला होते, ते उपजिल्हा रुग्णालयात काम करतात. परंतु ह्या माणसामागचा माणूस जर बघायचा असेल तर त्या दिवशीची पुन्हा एकदा मी हे सांगते की ती जी पुष्पवृष्टी आहे आणि तो जे काही भावनिक जे हे होता तो लाईफमध्ये आपण नक्कीच पुन्हा कधी अनुभवू शकत नाही आणि ते भाग्य तुम्हाला मिळालेलं आहे. त्यामुळे तुम्ही आमच्या स्टुडिओत आलात, एकूणच पेशंटबद्दल, तुमच्या कार्यकालाबद्दल खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं. त्याबद्दल मी तुम्हाला आभार मानत नाही तुमचे, कारण आपण याच्या पुढेही आपला संवाद असाच वेळेपरत्वे, कालापरत्वे आपण सुरू ठेवूया आणि तुमच्याकडून अशाच मोठ्या कामाची अपेक्षा सगळ्याच सावंतवाडीकरांना आहे. त्यामुळे ती अपेक्षा तुम्ही पूर्ण कराल अशी आपण परमेश्वराकडे प्रार्थना करूया आणि धन्यवाद. थँक्यू व्हेरी मच.